नमस्कार मंडळी, मी हर्षा आणि हर्षास किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की सर्दी, पडसे, खोकला, घसा खवखवणे अशा अनेक प्रकारचे आजार उद्भवतात आणि त्यासाठी काढा हा अतिशय उपयुक्त असा असतो. आयुर्वेदामध्ये काढ्याला अतिशय महत्त्व आहे. काढा घेतल्याने आपल्या शरीरामध्ये गरमी निर्माण करण्यासाठी मदत होते. त्यामुळे काढा घेणे हे अतिशय महत्त्वाचे असते. तर असा हा अनेक गुणधर्मी काढा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे, गूळ, हळद, तुळशीचे पाने, अद्रक, हिरवी विलायची. तर चला मग आता आपण आपला हा असा अनेक गुणधर्मी काढा बनवण्यासाठी सुरुवात करूया. काढा बनवण्यासाठी सर्वात प्रथम 2 कप मी पाणी या ठिकाणी घेऊन घेतलेले आहे. पाणी थोडं गरम झालं की त्यामध्ये मग आपल्याला एक एक आपले जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. हिरवी विलायची, मिरे, लवंग, दालचिनी, मोठी विलायची, अद्रकला मी बारीक करून घेतलेला आहे. आता यातच आपल्याला गूळ सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तुळशीचे पानं छान धुवून घेतलेले आहेत मी. आता ह्या काढ्याला आपल्याला 15 ते 20 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे 2 कपाचा 1.5 कप होत नाही तोपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाल्यातला अर्क उतरायला हवा. पाणी थोडं उकळत आलं की त्यामध्ये आता आपण अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ आणि याला सुद्धा छान उकळी आणून घ्यायची आहे. आता काढा हा छान उकळलेला आहे, बघू शकता. आता या ठिकाणी आपला हा काढा तयार झालेला आहे. आता याला आपण गाळून घेऊ, बघू शकता. आता मी दुसऱ्या प्रकारचा काढा बनवणार आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये बनणारा हा काढा आहे. त्यासाठी सर्वात प्रथम मी एका गंजामध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आता आपल्याला अर्धा चम्मच जिरं घेऊन घ्यायचं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता या जिऱ्याला छान उकळी येऊन घ्यायची आहे. जिऱ्याला आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे. जिऱ्याचं अशा प्रकारच्या काढ्यामध्ये जर सेवन केलं आपण तर डोकंदुखी बंद होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे हा अशा प्रकारचा जिऱ्याचा काढा घेणं शरीरासाठी फार महत्त्वाचा आहे. तुम्ही बघू शकता आता छान उकळी आलेली आहे. यातच आपल्याला अर्धा चम्मच अद्रक टाकून घ्यायचं आहे. कुटून घेतलेलं आहे मी अद्रक या ठिकाणी. तुळशीचे पाने हे सुद्धा टाकायचे आहे या ठिकाणी. आता याला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. 2 कप पाण्याचं जोपर्यंत 1 कप पाणी होत नाही तोपर्यंत याला उकळी आणून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपला दुसरा सुद्धा काढा तयार आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय कमी वेळामध्ये बनणारा असा हा काढा आहे. बऱ्याच जणांना हा अशा प्रकारचा काढा आवडत नाही, पण हा काढा अतिशय आरोग्यवर्धक असा आहे. जर हा काढाची टेस्ट जर कोणाला आवडत नसेल तर हा काढा जर थंड झाला, थोडंसं थंड झाल्यानंतर यामध्ये तुम्ही 1 चम्मच सहजसुद्धा घालून पिऊ शकता. आता हे काढे घ्यायचे कधी असतात, पण जेव्हा आपण हा काढा घेतो त्याच्या 1 तास अगोदर आपल्या पोटामध्ये पाणी किंवा जेवण काहीही असता कामा नये. त्यावेळेस आपण हे काढे घेऊ शकतो. अतिशय आरोग्यवर्धक असे हे काढे मी बनवलेले आहेत या ठिकाणी. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.